नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, जेव्हापासून म्हणजे गेली एक 7-8-10 वर्ष अँड्रॉइड फोन आलेत, तिथून बऱ्याच माणसांना, बऱ्याच म्हणजे जवळजवळ 90% माणसांना, कॉलेजची मुलं तर काय विचारूच नका, किंवा छोटी मुलं किंवा इतरही माणसं जिथे बघावं तिकडे सेल्फी काढतात, रस्त्यात अचानक थांबतात, वाकडे मान करतात, गचकन फोटो घेतात। आता ते अंगावळणी पडले बघणाऱ्यांच्या। मग सुरुवातीला कळत नव्हतं की हे काय चाललंय ते। बरं, सेल्फी घ्यायला हरकत नाही, पण आपण कुठे उभे आहोत, कुठला प्रसंग आहे ह्याचंही काही भान नसतं। मध्यंतरी मला वाटतं नवशक्तीत असेल हा विषय ठेवला होता की आम्ही सेल्फीवीर म्हणून, आम्ही सेल्फीवीर, त्याच्यावर ते लिहायचं होतं पत्र। तर मी एक कविता लिहिली होती, ही आज जी आपण सादर करणार आहे मी कविता, आम्ही सेल्फीवीर। आणि ती बाकीच्यांचे छोटी पत्र होती आणि माझं एक कविता होती त्या वृत्तपत्रात तेव्हा। तर तीही आजची कविता आहे, आम्ही सेल्फीवीर। मरो किती सेल्फी पायी, आपण नेहमी वाचतो कधीतरी, रेल्वे स्टेशनला अपघात झाला किंवा नदीत समुद्रात माणूस कोण पडला, सेल्फी घेणारा पडला, इलेक्ट्रिकवरती चढलं होतं तर इलेक्ट्रिक शॉक लागला, असं बरंच। तरी सेल्फी घेण्याचं कमी होत नाही प्रमाण, म्हणून म्हटलं मरो किती सेल्फी पायी स्मरण त्यांचे ठेवू, मरो किती सेल्फी पायी स्मरण न त्यांचे ठेवू, कधी कुठे कसेही लटकून आम्ही सेल्फी घेऊ। मरो किती सेल्फी पायी स्मरण न त्यांचे ठेवू, कधी कुठे कसेही लटकून आम्ही सेल्फी घेऊ। चढू कधी वीज खांबावर, चढू कधी वीज खांबावर, वीज लोळ पडो जरी अंगावर, चढू कधी वीज खांबावर, वीज लोळ पडो जरी अंगावर, स्वार होऊ सागर लाटेवर, स्वार होऊ सागर लाटेवर, वा बोटीच्या डोलकाठीवर। नाही भीती नदी समुद्राची, नाही भीती नदी समुद्राची, शिती आम्हाला बुडण्याची, नाही भीती नदी समुद्राची, शिती आम्हाला बुडण्याची। चढू रेल्वेच्या टपावरती, सेल्फी घ्यायला, चढू रेल्वेच्या टपावरती, उंच टावर आम्हाला खुणावती, चढू रेल्वेच्या टपावरती, उंच टावर आम्हाला खुणावती। सेल्फी घेऊ मित्रमैत्रिणींसह, सेल्फी घेऊ मित्रमैत्रिणींसह, घोडा कुत्रा मांजर गाढवासह, सेल्फी घेऊ मित्रमैत्रिणींसह, घोडा कुत्रा मांजर गाढवासह। लग्न असो वा शवयात्रा, लग्न असो वा शवयात्रा, एकटे असो वा माणसांची जत्रा, एकटे असो वा माणसांची जत्रा। मंदिर असो नाही तर मोकळा सडक या बाजार, मंदिर असो नाही तर मोकळा सडक वा बाजार। दिसो अद्भुत निसर्ग नजारा, दिसो अद्भुत निसर्ग नजारा, घेतो सेल्फी आम्ही जरी असेल केरकचरा, घेतो सेल्फी आम्ही जरी असेल केरकचरा। सेल्फी घेऊन फेसबुकवर टाकतो, सेल्फी घेऊन फेसबुकवर टाकतो, लाईक कमेंट 1000 मिळवतो, सेल्फी घेऊन फेसबुकवर टाकतो, लाईक कमेंट 1000 मिळवतो। सोशल मीडियाच्या नशेत सदा जगतो, सोशल मीडियाच्या नशेत सदा जगतो, सेल्फीसाठीच जगतो आम्ही, सेल्फीसाठीच मरतो, सेल्फीसाठीच जगतो आम्ही, जणू सेल्फीसाठीच मरतो। धन्यवाद मित्रांनो। ही कविता कशी वाटली तुम्हाला? तुमचेही काही सेल्फीचे अनुभव असतील, तुम्ही असे विचित्र प्रकार बघितले असतील रस्त्यात, तर कमेंट करून नक्की कळवा। कविता आवडली लाईक द्या। तुमच्या तरुण वृद्ध जे सेल्फीचं ज्यांना नाद आहे त्या मित्रमैत्रिणींना आप्तस्वकीयांना ही कविता नक्की पाठवा। चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल, चॅनल सबस्क्राईब करा। ह्या चॅनलच्या इतरही कविता मराठी मालवणी जवळपास 185 झाल्यात आता कविता, त्या ऐका। आता परत भेटू एक आपण मालवणी कविता घेऊन। मालवणी माणसं बोलताना गजालीन घोऊ खालो असं म्हणतात, ते तुम्ही ऐकलं असेल, तर त्याच शीर्षकाची कविता आहे। पुढच्या आठवड्यात नक्की भेटू। धन्यवाद।